तेज महाराष्ट्र न्यूज, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र। जीप शाळेसमोरील देशी दारूचे दुकान हटवा, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा। कारंजा तालुक्यातील कामरगाव येथे जीप महाविद्यालय शाळा व मोठी बाजारपेठ आहे। जीप शाळेसमोर सरकार मान्यता देशी दारू दुकान हे 50 मीटरच्या अंतरावर आहे। आजपर्यंत देशी दारूच्या दुकानाबद्दल बऱ्याच तक्रारी शुल्क व दारूबंदी विभाग वाशिम यांच्याकडे करण्यात आल्या आहेत व देशी दारूचे दुकान हटवण्यासाठी जिल्हाधिकारी वाशिम यांच्या कार्यालयासमोर बुलोणा येथील तंटामुक्ती अध्यक्ष विनोद नंदागवळी यांनी 26 जानेवारी रोजी आमरण उपोषण केले होते। आमरण उपोषणाची दखल घेण्यात आली होती व जिल्हाधिकारी यांनी जीप शाळेसमोरील मुख्य प्रवेशद्वारापासून ते देशी दारू दुकानापर्यंत अंतराचे मोजमाप करण्याचे आदेश शुल्क व दारूबंदी विभाग वाशिम व भूमिलेख अभिलेख कार्यालय कारंजा यांना दिले होते, परंतु दारूबंदी विभागाच्या व भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून जीप शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते देशी दारू दुकानाचे मोजमाप न करता त्यांनी शाळेचे बंद असणाऱ्या दुसऱ्या प्रवेशद्वाराचे मोजमाप करून 100 मीटरच्या वर अंतर दाखवण्यात आले आहे। प्रत्यक्षात जीप शाळेसमोरील देशी दारूचे दुकानाचे अंतर 50 मीटरच्या आत असून सुद्धा आजपर्यंत देशी दारूच्या दुकानावर कोणतीच कारवाई न झाल्यामुळे दिनांक 15 ऑगस्ट रोजी कारंजा तहसील कार्यालय येथे आत्मदहन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रकाश इंगळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे। तेज महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद नंदागवळी, वाशिम। मी सामाजिक कार्यकर्ता प्रकाश रामराव इंगळे, राणा टाकळी बुद्रुक, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून कामरगाव जिल्हा परिषद महाविद्यालय शाळेसमोरील देशीचे दारूचे कंप्लेंट बऱ्याच लोकांनी आणि मी पण बरेच वेळ केलेले आहे, त्यावर काही आजपर्यंत कारवाई झाली नाही। म्हणून मी 15 ऑगस्ट 2020 रोजी कारंजा तहसील येथे आत्मदहन करणार। तेज महाराष्ट्र न्यूज, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र।